मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदन मंगलम देवकी पुत्र मंगलम गरुड़ध्वज श्री कृष्ण भीम सेवितम श्रीमदानंद तीर्थ साक्षात् आचार्य श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। रामनाथी कुलदेवस्थानांतू मुखारी श्री रामनाथ निवासी संकुल हे दोन वास्तूचे उद्घाटन करचे कर निमित्तानं स्वामीला वास्तव्य रामनाथी देवस्थानात घडवत असा त्यांनाही रामनाथी शिवरात्री टाइमार अंदाजे फिक्स होता ते लोकांना प्लस मायनस जातात पण हरशे त्यांनाही रामनाथीक शिवरात्री टाइमार स्वामी येऊचे पद्धत असा अभिषेक इत्यादी करतात एक दोन दिवस झाले दोन दिवस स्वामींना येऊ होतात किंतु ಒಂದು ವರ್ಷ एक वर्षांतू दोन पण दिवस तसे एक संदर्भ रामनाथी देवस्थान कुळावी लोकांना प्राप्त झाला एकात आणि एक शिवरात्री टाइमारी वापस आणि हांगा वास्तव्य येताची त्यांना दोन तीन पण तांका येवचेत जालना कोविड टाइमार वयले सांगा येवचेत जालना लास्ट इयर मात्र वास्तविक चेक जालना सो मस्तीतले हे झाले त्या निमित्तानं आता ही वास्तव्य आम्ही आणि दुसरीकडे करून हांगा उद्घाटन कार्यक्रम झाल्यानंतर वापस आम्ही रामदेव वीर विठ्ठलाक थंय देवाजवळ पूज करची होता किंतु थंय अल्प दिवस मिळता एक की दोन दिवस मात्र वास्तव्य जाता बहुदिनात्मक वास्तव्य नवीन वास्तून तो खर्च जायना किंतु आम्ही त्याचे आश्वासन दिले शिवरात्री वापस येताची त्याने वापस आम्ही त्याची जी वास्तून आम्ही वास्तव्य करताची सो तुम्ही आता सहकार काम घेऊन अशी एक आमगेर बुलवणी जाल्ले त्या निमित्तानं मुखार दिवसांत नूतन वास्तून आम्ही ते वास्तव्य करताची एक संतोष कसा मिळाली देवानं उत्तरेक सत्य करून दिले अंगोतसा समोगास सांगा आम्ही हांगा शिला पूजन परतकाळीतल्यान हांगा येऊन शिला पूजन केले आणि आम्ही पनवेल चातुर्मासात कार्यक्रमाक आमकां येवचें जायनाशिल्लें हांगा डेमोलिशन आरंभ जाले मात्र एक डेमोलिशन जाले कडे तुमगेले मेबी श्रावण कृष्ण दशमी आम पक्का उदास आसा कृष्णाष्टमी शिलान्यासाचे आम्ही कार्यक्रम दवरले आम्ही पनवेल चातुर्मासाक आसाचे ताचे पयले मस्तीचे विघ्न तुमगत आसा आणि आम्ही विशेष जावन गेलो सांगता म्हणना सो मस्तरेचे विघ्न मुखार केल्यारी कशाने करते जायना आम्ही त्यांनी एक हरशी एक सांगितले 16 महिने जाऊ कार्य तुमगेल्या मुंगेन त्यांनी केले तुम्ही शिलान्यास केले 2023 अगस्त महिने 2023 शिलान्यास केले 2024 अगस्ट एक वर्ष जाता आणि आता 2025 जानेवारी एंड केले करेक्ट कशी करते किती करते दुःख आशिल्ले आणि अध्यक्ष आशिल्ले कडे तांणी पद तांणी घेतले तांकांय मनान तूं मस्तीत म्हळ्यार मुखार वतासाची की सुदीर यश मेळताना कडे एक बेताळा लेगीत तांचे एक अभय प्रसाद घ्या म्हणून ताणें हें केलें सो तांणी बेताळा लेगीची अभय प्रसाद दिले खंय वयले शब्द दिले तूं मुखार सिंह उठूस यश हांव पळोवंक दिता म्हणून एक प्रसाद मेळ्ळे आणि आज पळया दोनी
कट्टड दोन्ही वास्तू तिथं बरे रीतीन हांगा शोभायमान जावन गेलो आज हांगा विराजीत जावन गेला आसा. सो अशी एक देवाल साथ असले आमी केन्नाय सांगताची देवाल एक साथ असल्यार बरो. बाकी उठूची देव करूसून दिता कोणेही भिवून घेवन वता. आमी केन्नाय एक उदाहरण एक सांगत करताची की एक म्हणून जाल्यार मनुष्याक कसं की म्हणाले एक संबंध पुरो बाकीची कशी जाता ते देव करूसून देता. ताकी उदाहरण म्हळ्यार आमगे रामनाथी देवस्थान एक देवालय तांणी एक विद्यालय तांणी चौकशी केली तो थंय तांणी कसले विघ्न आयतना थंय तांणी प्रार्थना दवरले. इवन हांगा वयतेची नारळांनी दवर गेलो प्रार्थना दवरले रामनाथाले वयतेची हांगा शिक्का प्रसाद हांगा घेवन सुरता. सो टूक केले आनी तांणी मुखार सिले आनी आमगेले वयते आयले. आमी वयते सांगले मुखार सिया कसं जाता कडेन पळोवया. आनी आयच्या दिसाक एक संतोष आसा तेन्ना शिला पूजे काय येयले तेन्ना एक कसलेक सांगिल्ले चौकारी त्या देवान एक सत्य केलें म्हण एक संतोष आमगे मना आसा. कित्याक म्हळ्यार आमकां एक मनात पदे पदे येता आशिल्लें एक दोन पण तरी आयल्यार ओके आशिल्लें आनी पदे पदे येता आशिल्लें पदे पदे हॅक केले आमकां ही प्लॅन दाखयले. मस्तीत आमगे एक गुड्ड आशिल्लो ते एक काण घेवन ताका रिटेन वॉल बांदचे म्हळ्यार सुलभ न्ही. कित्याक म्हळ्यार आमगे पर्तगाळी मठाचें काम आमकां अनुभव येता आसा. सो ते अनुभव हांगा करतना कशी येता आमगे म्हळ्यार ती त्रास म्हळ्यार कसं येना आमकां खाली परमिशन घेतल्या नंतर वयतेची मस्त लोक त्रास आनी दिलेले मस्तीचे विशय आमी आयकले. आमगे गुरु स्वामी काळांत उलयना आशिल्ले तितून हे बंदा रामनाथ देवान त्या उठूची परिहार करून घेवन दोन्ही वास्तू उभार कशी केल्लो आसा. त्या नेशीची मस्त लोकांनी वगैरे आमगेले की कुळावी लोकांची मस्त लोकांना आमगेले विनंती केले स्वाम्यान एक सांगता कमिटीक सांगता कसं सांगता की म्हळ्यार एक त्या रूम्स आनी एक नवीन जावचे तशी ना कसले तरी रिनोवेशन करता ना कसले तरी तांणी नवीन करता आसल्यार डोनेशन दिवचे हांव रेडी आसा. स्वाम्यान एक सांगता केन्ना प्रवास नायक आसतना सांगिल्लें. प्रवास नायक ते अध्यक्ष आशिल्लो तागेले काम टायमार कोविड आयलें. सो ताका 3 वर्सां तूं कित्याक आमगेले 1 वर्स मेळ्ळें उरतालें बाकी 2 वर्स मेळना. कडेन आमगेलो ज्योतिंद्र सांबारी तो तेन्ना अध्यक्ष जालो तोही 1 वर्सान तो अंतरलो. कडेन वल्लभ कुंकळेकर आयलो आनी तागेले काळांत तूं हे एक कट्टड हांगा जालें. आमी ताका केन्नाय सांगचे तूं एक्टीव आशिल्लो न्ही तूं एक्टीव उरता म्हणून आमी केन्ना. सो त्या रितीन ताणें बरे रितीन हें केलें आसा. आमकांय मस्त संतोष आसा. विशेष जावन गेलो आमगे इंदिरा गांधी तीर्थ स्वाम्याले नांवारी नामकरण केल्लें आसा. कारण कित्याक की म्हळ्यार इंदिरा गांधी तीर्थ स्वाम्याची हांगा गर्भगृहाचे हे संपूर्ण गर्भगृहाचे तेन्ना स्वाम्याची कशी खंयचे देव खंय दवरता कशी मंडळ निर्माण करता ह्या उठूची सांगी उठूची आमगे इंदिरा गांधी तीर्थ स्वाम्यान म्हणून आमगेला हातूंत बरयल्लें आसा. तर हे वयले आसा खंयचे खंय येवका लक्ष्मीनारायण खंय येवका कडे बाकीचे उत्सव मूर्ती खंय येवका रामनाथार खंय येवका कडे शांतेरी कामाक्षी ह्या उठूक मार्गदर्शन केल्लें आमगेल्या इंदिरा गांधी तीर्थ स्वाम्याची. त्या निमित्तान ताणें आज इंदिराकांत तीर्थ स्वाम्याले हे नामाभिधान केले निमित्तान बहुशः इंदिरा गांधी तीर्थ स्वाम्याची संतुष्टी जाल्या म्हणून आम्ही आई तशी पहिले तांगेर फोटो दिसला आमकां सगळं आमगेलो आसा पहिले त्या सायडातून पळयलें फस्ट वयरी इंदिरा गांधी तीर्थ स्वाम्याले भावचित्र आसा. आमगेले इंदिरा गांधी तीर्थ स्वामी कशी म्हळ्यार तांगेले की हसत हसत वयतेची तांगेले म्हळ्यार बाकी खंयचे स्वामी म्हणून आमी हें करतानाची इंदिरा गांधी तीर्थ स्वाम्यान जर अशी अवलोकन केलें हसत हसत वयतेची तुमी तांकां मनात गेले वयतेची ते तशी घडटा आशिल्लें. तसं एक तांगेले एक म्हळ्यार तांगेले एक चमत्कार की ना तांगेले एक मनाच है की एक बंदा अशी जाल्ले स्वाम्यान
अशी एक फूल दिलंय म्हणजे खांती म्हणता पण आम्ही वेणी वेणी म्हणतात नी तशी वेणी दिलंय ताका शेंडी आशिल्ली ताका शेंडी आशिल्ली सो स्वामीन ताका एक वेणी दिल्या अरे गान घे आम्ही बायला नाही नेव्या बाय लोक कशी वेणी घालतात तशी गान घेऊची नाही नेव्या म्हणून गेलो अशी हसत हसत स्वामीला उत्तर दिले उलटा उत्तर दिले दुसरे दिवस आगे शेंडी कोण गेले आगे शेंडी कोण गेले सो असं एक उदाहरण स्वामीला कालांतराने मस्तीत घडले कोणगीची तांका आडेले जमिनीत पीक झालं तसं एक मस्तीतलं उदाहरण जीवन कालकिर्दीत तू ऐकूचे मिळता आणि केवळ लोकांना मस्ती आमका सांगितलं तिथले इंदिरा गांधी तीर्थ स्वामीले तपशक्ती तिथले तागे आचरण तिथले अशी हजन त्यांनी कसं सत्य तसं इंदिरा गांधी स्वाम्यानं एक नामाभिधानाने केलेल्या निमित्तानं तुमगे मुक्काबिल खंच कार्य पडे त्या खंचे रीती विघ्न यानाची कुटुंबीय एक द्योतक तांगे एक नामाभिधान ते त्यांना मुखार आणि सेकंड पेज असा थर्ड पेज असा आता काही चिंत करते ना तांगे एक नाम नाले तांगे भावचित्र ते नाही केले निमित्तानं मुखाबिल खंचेही हक्का विघ्न यानाची मुखाबिल कार्य वैद्यची आमगे प्रिय इंदिरा कांत तीर्थ स्वामी तशीची आणि विराजित जाऊन अशी तसं लक्ष्मीनारायण की रामनाथ शांतेरी कामाक्षी ना बेताल कालभैरव हे सर्वही देवाला अनुग्रहानं मुकाबले प्रोजेक्ट वैद्यची यशस्वीरित्या जाता मंगेनो आधीच आम्ही चौकार सांगताची आणि आमका आत्मविश्वास आमचा कसने तरी एक विज्ञान मुळे पहिले इंदिरा गांधी स्वामी उल्हास कोरगेनो मुकार सुचे आणि कसने काय म्हणे पहिले तांगेले उल्हास करते एक नाल लवडते एक तुपास घेऊ लावचे लावून गेलो कडे कार्य आरंभ करते आमका एक कन्स्ट्रक्शन टाइम आली मस्तीच आमका थोडे वेळ जाता लेकिन तशी केलो जायना तर एकदा इंदिरा गांधी स्वामीला स्मरण पूर्वक प्रति गुरुवार तांगे विशेष आराधन केले निमित्तानं आमगे मस्तीतले कार्य आमका घडिले आमगे अनुभव आयले त्याची अनुभवाविषयी आम्ही आज चौकारी प्रदर्शित करतासाची अशी नाही की आम्ही जावका म्हणून घेऊन तांगे प्रचार करतासा अशी म्हणून नाही जे आमगेले जीवनांतू जे आमगेले सत्य हक्का अनुभव आकायले त्याची तुमगेले हक्का आम्ही काय करत असाची अंतू मुकाबले दिवसांतू हांगा उद्घाटन करचसा त्या निश्चिती हांगा सहस्र हांगा कुंभाभिषेक करची म्हणून वैद्यची हांगाचे कमिटी लोकांनी निर्धार केला असा सो सहस्र कुंभाभिषेक हांगा विशेष घडचसा त्या निश्चिती हांगा अनेक हवन इत्यादी कार्यक्रम घडचसा तशी 2 वास्तूचे उद्घाटन कार्यक्रम घडचसा सो प्रत्येक कार्यक्रमांतू कुळावी लोक अंतू सहभाग जाऊन घेऊन त्या कार्यक्रमात चललाय आणि त्याची शोभायमान करते तसं जबाबदारी तुमगेनंतर असा त्यांनी ती रामदेव वीर विठ्ठलाला सेव करत असेल अवकाश वेगळे तुमका मिळेल असा या सर्वही कार्यक्रमात तुम्ही सहभाग घ्यावा म्हणून या संदर्भात आम्ही सूचनार्थ तुम्हाला सांगत असाची आजच्या दिवसाक आम्ही विशेष कसण्याची हॅकरनाची मुकाबले दिवसांत सभा कार्यक्रम असा सभा कार्यक्रमात पुढील कसन विषय असा त्या दुष्प्रस्तुत करताले आजच्या दिवसाक पूर्वक जाऊन गेलो स्वामीक स्वागत इत्यादी केल्याबद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची देव सगळ्यांक बर घडवो तुमच्या घरांतू तुम्ही करत असेल उद्योग व्यवसायांतू रामनाथी गुलाबी लोकाले ह्या देवस्थानांतू तशीची हंगाच्या कुमिसाव मंडळी तांगेल एक जीवनांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत करून अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आशीर्वाद पर भाषणात मी मंगल घडेताची श्री कृष्ण